श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटलजवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। सिंधुदुर्ग जिल्ह्यात रविवारी मध्यरात्रीपासून जोरदार पर्जन्यवृष्टी होते। संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलंय। मागच्या वर्षी असा जोरदार पाऊस होऊन कित्येक वर्षांनी मुंबई गोवा महामार्गावर वागदे पावशी आदी ठिकाणी प्रचंड प्रमाणात पाणी आलं होतं। अनेकांचं त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान देखील झालं होतं। पाऊस सुरू झाल्यावर सुशेगात असणारं जिल्हा प्रशासन आपत्कालीन विभाग पूर आल्यावरच जागा होतो। तोपर्यंत पाणी पुलाखालूनच नव्हे तर पुलावरून गेलेलं असतं। परवा रात्रीपासून सुरू झालेल्या पावसानं बांदा बाजारपेठेत पाणी आलं असून व्यापाऱ्यांची दुकानं पाण्याखाली गेली आहेत। सावंतवाडी तालुक्यातील तळवडे बाजारपेठेत देखील पाणी घुसलंय। रविवारी पुराच्या पाण्यात आंबोली गेळे येथे विवाहिता वाहून जात असता पोलीस दत्तात्रय देसाई मदतीला धावले, त्यामुळे त्या महिलेचे प्राण वाचले। जिल्ह्यात होणारी अतिवृष्टी आणि प्रशासनाची तयारी पाहता जिल्हा प्रशासन सुशेगात आणि आपत्कालीन विभाग सुशेगात असल्याचं दिसून येतंय। महाराष्ट्राच्या राजकारणात झालेला भूकंप आणि नवीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जरी निवडले गेले तरी मंत्रिमंडळ आणि खातेवाटप अजून जाहीर न झाल्यानं जिल्ह्याचे पालकमंत्री कोण याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं असून जिल्ह्यात पूरस्थिती होऊ नये जिल्हा प्रशासनावर कोणाचाही वचक नसल्याचं दिसून येतंय। जिल्ह्यात निवडणुका आल्यावर जागृत होणारे राजकीय पदाधिकारी शांत असून राजकीय पक्षांच्या जिल्हाध्यक्षांनाही सामाजिक जाणीव राहिलेली नाही असं मत सिंधुदुर्गवासियांकडून व्यक्त करण्यात येत आहे। त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आपत्कालीन विभागात कोणीही अलर्ट नाहीये। जिल्हा प्रशासनानं वेळीच होणाऱ्या अतिवृष्टीची दखल घेऊन अलर्ट राहणं आवश्यक आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।